बघा कोण म्हणाले चण्याच्या पिठाचे लाडू आहेत? बेसनच्या पिठाचे तर नेहमीच करतो. 400 ग्रॅम पिठाचे 1 किलो झाले. 1 किलो लाडू बरोबर झाले. आम्ही मोजून बघले आणि असे मोजून गेले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 25 बरोबर 25 लाडू झाले आपल्या तळ कोकणातल्या पिठाचे लाडू. आता बघा दिवाळीत सर्रास फराळ आपलं चुकतात. त्याच्यामुळे आता थोडस हे 2 मिनिटं आम्ही तुमका टिप्स सांगतो. तशी तुम्ही पूर्ण रेसिपी पण बघा आणि टिप्स सुद्धा. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ह्या पीठ जा दळूचा असता आता थोडा भुसभुशीत म्हणजे जाडसर लाडू जसा असता ना रवा तसा. जर एकदम तुम्ही बेसनासारख्या केलात तर हे लाडू तुमचे वळाग येऊचेच नाही. तुम्ही काय करा त्याच्यामुळे थोडासा असा रवा भुसभुशीत म्हणजे रव्यासारखा रवाळ म्हणजे फसफशीत असतात फसफशीत म्हणतात तसा. चक्कीवाल्याक सांगा लाडवाचा. दुसरी टिप, तुम्ही गुळाचा पाक करतोय पाण्याचा प्रमाण आणि गुळाचा प्रमाण बरोबर घ्यावा आणि कडूचा पण ता बघा किती किस्तर पाक होयो तरच हे लाडू वळवळते. त्यावेळेस पण तुमचे लाडू फसफसतले. 1 तारी पाक होयो 1 तारी पाक किलो काय तुम्ही समजून जा की आता आपले लाडू म्हणजे पीठ घाला आणि त्याचे ढवळा आणि त्याचे लाडू तयार. आणि तिसरी टिप काय हा सांगा? काय का तू सांग आता. ते चणे भाजूचे रावले ना चणे जास्त पण भाजू नका. काळे वडतले आणि कडवट लागतले आणि साला मग त्याची भरडूक गेलात ना तर एकदम लाडू कडवट लागतले. आता जाऊया आपण आपल्या विषयाकडे. रेसिपी आहे ही आपल्या अख्ख्या चणे भरडून केलेल्या चण्याच्या पिठाच्या लाडवाची. कारण ही लाडू ना लागतात भारी आणि ह्याची मोस्ट वॉन्टेड डिमांडेड रेसिपी आहे. सविस्तर व्हिडिओ गेल्या वर्षीच्या रेसिपीत असा. त्यात माझी सासू मॅक्सी घालून सांगते ना आपला. आणि हे कसे चणे ते भरडूची वगैरे रेसिपी तर ती जाऊन नक्की बघा कसे करूचे ते. मिक्सरवर दाखवले आणि हे कसं आम्ही गावसून दिल्याने होते आमका चणे भरडून तर अंजलीने दिल्यान पीठ करून. मग म्हटलं आता हा पीठ तर करून टाकूया ना. चला आता ह्या रेसिपीक सुरुवात करूया. हा चल. आता मी ही कढई घेतलंय. कढई तापली. शेंगदाणे फक्त आपल्याक सोलून घालूचे. सोलता सोलता 2 डाळी झाले तरी चालतात कारण हे लाडू मध्ये अख्खेच बरे वाटतात. आता तेव्हाच्या दिवाळीत आपल्या कोकण साईडला असेच करायचे. जेंका काजू नाही परवडायचे तसं कोकणचो मेवो काजूचा पण तरी पण अगदीच त्याका नायच जमायचे काजूची हे करू लागवड करू तर ती माणसं अशी शेंगदाणे त्यांना परवडायचे खिशा तर शेंगदाणे घालायचे गुळाचे लाडू. तर बघा माझे बरोबर 5 मिनिटं लागली आहेत शेंगदाणे भाजू आणि शेंगदाणे काळे टिपके पण येले आणि शेंगदाणे आपले भाजून झाले. आता मी हे काढून घेते. आता ह्या खोबरा आपण थोडासा उलफवून घेऊ कया कारण हे लाडू आपले बरेच महिने टिकतात. बघा कढई गरम होती मस्त खोबऱ्या पटकन धुमाक लागला बस लगेच खोबऱ्याने आपलं कलर बदलल्यान. आज एकदम मंदच आता ह्या पण मी काढून घेते. आता कढई आपली तापलेलीच आता मी ह्या बेसन घालून घेते. या कढईत मावत तसा 2 बॅच मध्ये. सगळ्यात जास्त भाजूची गरज नाही पण थोडा तरी आपल्या गरम करून घेऊ कया की चणे आपण चांगले फुलान भाजलं होतं. हे आपले लाल चणे हे वाण्याच्या दुकानात खयो गावतात. हे आपण भाजायचे फुलान भाजायचे एकदम आणि मग ते साला काढायचे म्हणजे भरडायचे. तुमच्याकडे जाता नसात गावी जात्यावर भरडतात. हे मिक्सरात जर असा पल्स मोडवर फिरवला तर भरडले जातात आणि मग ते हात सोडून साला बाजूक करून त्याचा पीठ तयार या घरघंटीवर करून आणला. याचा सविस्तर व्हिडिओ करंज्याच्या 2 रेसिपीत असा आहे बरोबर. मी जेव्हा करंजे केले चण्याच्या पिठाचे त्याच्यात असा तो तुम्ही जाऊन बघा लिंक देतो त्याची. शेंगदाणे मी भाजून घेतलंय बरोबर 5 मिनिटं लागली आणि त्याची साला काढून घेतलंय आणि ह्याचे 2 डावे झाले तरी चालतील अख्खो असला तरी चालत. आणि ह्या सुक्या खोबरा पण मी जर असा कढईत टाकल्या जर असा परतवलाय तरी बराच झाला लाल. आणि ह्या आपली वेलची बिलची तयार. आता हे पीठ भाजून घेतलंय. लालसर नाही की ते आपण चणे पूर्ण फुलान भाजलेलो ना. ह्या असा फक्त गरम करू कया आपल्या पीठ भाजून नाही लालसर कारण हे गुळ घालून केलेले लाडू असं ते ऑलरेडी लाल होतले. आता ह्या बघा ह्याचा पीठ बघा स्वस्तात एवढी कढई गरम ह्यात आम्ही काढून घेते. बघा मस्त भाजल्यावर सुटसुटीत झाला.
आता हे शेंगदाणे घालून घेऊया, त्याच्यानंतर ह्या सुक्या खोबरा पण आणि वेलची पूड. ह्या सगळा मिक्स करून घेऊया. आता जरी गमले नाही तरी लाडू बांधून झाल्यावर ते बाहेर गमतात. आणि हे लाडू लागतात पण छान. आणि हे लाडू कसा काय तूप तेल काय न घालता सुद्धा हे लाडू 3-4 महिने प्रवासात खयो नेवा. गावची भेट असते. गणपती 3-4 महिने असतातच, टिकतातच हे लाडू. आता तीच कढई घेतलंय आणि आता आपण घेऊया खरे ह्यो टाकसा गुळ काढून ते लाडू बांधायचे. आता ह्या गुळ शक्यतो बारीक चिरून घ्यायचा. पहिल्याची लोक काय करायची, परातीत ह्या गुळ पण मिक्स करायची त्या पिठात आणि मग त्या टोपात वतून लाडू वळवायचे गरम करून असा. आणि आता आपण असा ह्या विरघळून घेऊया आणि मग सगळा कढईत वतूया. या बघा गुळ आता आपला सगळा विरघळला. कड काय येऊ दिलो नाही, काय बबल्स वगैरे काय फुटले नाही, फक्त गुळ आपला विरघळला. आता गॅस मंदचा. आता ह्या पीठ आपण जा मिक्स करून ठेवलं खोबरा शेंगदाणे त्या सगळा घालून घ्यायचा. जेवढा होईल तेवढा मावेल तेवढा. तसं अंदाज बरोबर आहे. 400 ग्राम पीठ असतात तर 300 ग्राम गुळ घालायचा, कारण गुळ आपला तवता ना नंतर, मग त्याच्यात मावतले ते लाडू. हे बघा ढवळून ढवळून आता असा करून घेतलंय. आणि ही बघा याचे आता ह्यो जवळ जवळ करू पीठ येता. मग आता मी गॅस बंद करते आणि ह्या खाली उतरवून घेते. मिश्रण थोडा थोडा गरम तेव्हाच आपण हे असे वळवून घ्यायचे. हे लाडू काय एकदम असे प्लेन नसतले जसे आपले बेसनचे लाडू, हे असे ओबड धोबडच दिसतात पण लागतात एक नंबर भारी. चला आता सगळे लाडू आपण असे पटापट एका हातानच वळवतो. दुसऱ्या हाताची पण आता खोबरा आणि शेंगदाणे गमतात जसे बाहेरच्या दुकानात गमतात ना तसे. बघा बघा कोण म्हणाल हे चण्याच्या पिठाचे लाडू आहेत, बेसनच्या पिठाचे तर नेहमीच करतो. बघितल्या ना मला गावची आठवण येली. त्या 400 ग्राम होता ना गो. हो 400 ग्राम पिठाचे 1 किलो झाले. 1 किलो लाडू बरोबर झाले. आम्ही मोजून बघले आणि असे मोजून केले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 25 बरोबर 25 लाडू झाले. म्हणजे तुमका जर ऑर्डर घ्यायची असतात चण्याच्या पिठाची, पण ह्याच्यात काय हे विकले जातात लाडू. पण हे वजनावर पण असतं आणि साईज एवढीशीच असं म्हणजे एक याचं घोट टाकतात तोंडात गेलं की लगेच पोटापर्यंत गेलं पाहिजे. जास्त कष्ट घ्यायची घास मारायचो नाही, सगळूची पण गरज नाही. तर असे लाडू तुम्ही नक्की या दिवाळीत करून बघा. आणि अजून कुठल्या रेसिपी होय ते खाली कमेंट मध्ये सांगा, कारण दिवाळी आता इलेलीच. पटापटा दिवाळीच्या रेसिपी गाडी तयारीत लागा. होय होय नक्की सांगा. आता नवीन रेसिपी साठी येतो. आजचा प्रश्न नाही विचारलं. तर तुमका बघा हे जो प्रश्न की अख्ख्या चण्याचे भरडून केलेले आम्ही लाडू केले, ह्याच्यासोबत अजून कोणती रेसिपी करतात अख्ख्या चणे भरडून भाजून भरडून, ते तुम्ही खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. फटाफट उत्तर येतील याची अपेक्षा मी तरी करते की त्या याची सोपा एकदम प्रश्न असा. चला आता आपण काय म्हणतात ते जाऊया. हे स्टोअर करून ठेवूया ना देवाक दाखव. तर आम्ही आता एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवतो. अशा प्रकारे ही जर रेसिपी तुमका आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.